नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र। एक जबरदस्त अपडेट आला आहे इंडियन आर्मी तर्फे, ज्याची माहिती मी तुम्हाला देतोय। फक्त 10वी पास आहात, 12वी पास आहात, तुम्ही ते अप्लाई करू शकणार आहात। कारण की सफाई कामगार, त्याच्यानंतर बार्बर, कुक अशा जागांसाठी भरती होते, त्यामुळे नक्कीच अप्लाई करा। महाराष्ट्रमध्ये जागा आहेत, डिटेलमध्ये माहिती सांगतोय। यांची PDF पण आपल्या हातात आहे, त्याद्वारे तुम्हाला सगळं समजून सांगणार आहे। त्याआधी आयकॉनिक मराठी चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून बेल बटन दाबून ऑलवर क्लिक करा। इथे बघू शकतात महत्त्वपूर्ण व्हिडिओज बनवतोय, नक्कीच तुम्हाला याचा फायदा घ्यायचा आहे। तर मित्रांनो, तुम्ही ते वाचू शकता, डायरेक्ट भरती आहे, नाशिकमध्ये आहे, आर्टिलरी सेंटरमध्ये। इथे तुम्हाला ऑफलाईन फॉर्म पाठवायचा आहे, पाठवण्यासाठी पत्ता पण इथे दिले, या पत्त्यावर तुम्हाला ऑफलाईन फॉर्म भरून पाठवायचा आहे, जो की मी तुम्हाला थोडक्यात सांगणारच आहे। आता किती पोस्ट आहे, कास्टनुसार किती आहे, ते पण तुम्ही ते बघू शकता। LDC आहे, मॉडेल मेकर आहे, कार्पेंटर आहे, कुक आहे, जे की तुम्ही 10वीच्या बेसवर अप्लाय करू शकता, फायरमन आहे, रेंज लॅन्सर आहे। इथे बघू शकता त्याच्यासमोर यांच्या पोस्ट दिलेल्या आहे, त्याच्यानंतर कास्टनुसार पण इथे दिले, म्हणजे कोणत्या कास्टसाठी किती जागा आहेत। तुम्ही फिजिकली हँडिकॅप असाल तर तुमच्यासाठी पण इथे राखीव जागा आहे। बार्बर आहे, जे की 10वीच्या बेसवर आहे, वॉशरमॅन आहे, जे की 10वीच्या बेसवर आहे, MTS आहे, हे पण फक्त आणि फक्त 10वीच्या बेसवर आहे। त्यामुळे सांगतोय चांगली संधी आहे, जे इथे इलिजिबल असेल त्यांनी नक्की अप्लाय करा, मित्रांसोबत शेअर करा, कारण की परत अशी संधी येत नाही। आता नेमका एज क्रायटेरिया काय आहे ते पण समजून घ्या। तुम्ही तुमच्या कास्टनुसार किती जागा आहे ते बघितल्यानंतर तुम्ही इथे खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला ही माहिती दिसून जाईल। याची लिंक आपण आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे, तुम्हाला सोपं व्हावं म्हणून मग इथे मी सगळं थोडक्यात सांगितलेलं आहे, कोणासाठी किती एज क्रायटेरिया आहे। आता तुम्ही इथे बघू शकता, तुम्ही जर जनरल आणि EWS मधून अप्लाय करता तर 18 ते 25 तुमचं वय पाहिजे, SC ST मधून अप्लाय करता तर 18 ते 30 वय तुमचं पाहिजे, OBC मधून अप्लाय करता तर 28 वयापर्यंत तुम्ही ते अप्लाय करू शकता। फिजिकली हँडिकॅप असाल तर तुम्हाला इथे बघा जास्त वयामध्ये सूट दिलेली आहे, तर हे एकदा तुम्ही बघून घ्या। त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर का तुम्ही इथे अप्लाय करता तर एज्युकेशन क्वालिफिकेशन काय असणार आहे आणि पेमेंट किती मिळणार आहे ते पण समजून घ्या। तर LDC म्हणजे लोअर डिव्हिजन क्लार्कसाठी, जे की क्लार्कचं असल्यामुळे इथे तुम्हाला टायपिंग लागणार आहे, 19,000 पासून 63,000 पेमेंट जातो। तुमचं 12वी झालेलं आहे, त्यानंतर तुमचं इंग्लिश टायपिंग 35 वर्ड पर मिनिट ऑन कम्प्युटर किंवा हिंदी टायपिंग 30 वर्ड पर मिनिट जर झालेलं आहे तर तुम्ही ते अप्लाय करू शकता। म्हणजे जर तुम्हाला लोअर डिव्हिजन क्लार्कसाठी अप्लाय करायचं तर 12वी हिंदी किंवा इंग्लिश तुमचं टायपिंग पाहिजे तर तुम्ही ते अप्लाय करू शकता। हे डिझायरेबल आहे, नसलं तरी चालतंय, पण काय मागितलं आहे, कम्प्युटर कोर्स तुमचा झाला आहे CCC तर वेल अँड गुड। त्याच्यानंतर पुढची पोस्ट आहे मॉडेल मेकर आहे, Level 2 आहे, सेम पेमेंट आहे, 10वी तुमचं झालेलं आहे, तुम्ही ते अप्लाय करू शकता। मॉडेल मेकर असल्यामुळे तुम्हाला ते नक्षा वगैरे काढता आला पाहिजे, म्हणजे ज्योग्राफी तुमचा सब्जेक्ट होता, मॅथमॅटिक्स सब्जेक्ट होता 10वीमध्ये, तुम्हाला ड्रॉइंग काढता येते, ITI ट्रेनिंग झालेली तुमची या रिलेटेड, तर तुम्ही ते अप्लाय करू शकता। त्याच्यानंतर कार्पेंटरसाठी आहे, सेम इथे पेमेंट मिळणार आहे, 10वी तुमचं झालेलं आहे आणि त्या रिलेटेड तुमच्याकडे एक्सपिरियन्स आहे तर तुम्ही ते अप्लाय करू शकता। आता कुकसाठी जर तुम्ही अप्लाय करतात तर पेमेंट पण सेम आहे, फक्त 10वी तुमचं झालेलं आहे आणि तुम्हाला स्वयंपाक बनवण्याचा अनुभव आहे, तुम्हाला इंडियन स्वयंपाक बनवता येतो, तर तुम्ही ते अप्लाय इझिली करू शकता, फक्त आणि फक्त 10वीच्या बेसवर आहे। त्याच्यानंतर पुढची जी पोस्ट आहे ती इक्विपमेंट रिपेअरची आहे, म्हणजे जे पण इक्विपमेंट असतात ते तुम्हाला रिपेअर करता आले पाहिजे, तर 18 ते 56,000 इथे पेमेंट आहे, 10वी पास झालेले आहे, तुम्ही ते अप्लाय करू शकता। जे पण इक्विपमेंट तुम्हाला रिपेअर करायचं आहे, जसं की बघा कॅनव्हास झालं, टेक्सटाईल झालं, लेदर रिपेअर झालं, तर त्याचे टूल्स वगैरे तुम्हाला कॅरी करता आले पाहिजे, ओके। त्याच्यानंतर ही जी पोस्ट आहे याच्यासाठी फक्त आणि फक्त 10वी मागितले, बाकी काही एक्सपिरियन्स नाही आहे, 18 ते 56,000 तुम्हाला इथे पेमेंट मिळणार आहे, त्यामुळे इथे तुम्ही इझिली अप्लाय करू शकता। त्यानंतर बार्बरसाठी 18 ते 56,000 पेमेंट आहे, म्हणजे कटिंग कारागीरसाठी आहे, फक्त आणि फक्त 10वी पास झालं आहे, तुम्ही ते अप्लाय करू शकता। एखाद्या कटिंगच्या दुकानात तुम्ही काम केलं आहे तर तिकडून तुम्ही एक्सपिरियन्स सर्टिफिकेट घेऊ शकता 1 वर्षाचा कामाचा आणि इथे अप्लाय करू शकता। म्हणजे 10वी झालं आहे, एखाद्या दुकानात तुम्ही काम केलं आहे तर त्याचं एक्सपिरियन्स सर्टिफिकेट इथे जोडून द्या, तुमचं सिलेक्शन होऊ शकतं।
त्याच्यानंतर वॉशरमॅनसाठी आहे, इथे पण 10वी पाहिजेल आहे. आणि तुम्हाला जे मिलिटरीचे आहे त्यांचे कपडे धुता आले पाहिजेल, त्याच्यानंतर कपडे इस्त्री करता आले पाहिजे. बस एवढंच मागितलं म्हणजे इथे पण तुम्ही इझिली अप्लाय करू शकणार आहे. अनेक जणांचे मॅसेज येतात की सर फक्त 10वी झालं आहे, आर्थिक परिस्थितीमुळे पुढे शिकता आलं नाही, कामाला लागावं लागलं, तर इथे तुम्ही इझिली अप्लाय करू शकता कारण की 10वी आहे आणि तुम्हाला कपडे धुता आले पाहिजेल, इस्त्री करता आले पाहिजेल, तर इथं पण तुम्ही अप्लाय करू शकता. त्याच्यानंतर MTS ज्या पोस्ट आहे त्याच्यामध्ये बघा वॉचमॅन आहे, सफाईवाला आहे, मॅसेंजर आहे, तर इथे पण फक्त आणि फक्त 10वी मागितलंय, इथे पण तुम्ही अप्लाय करू शकता. 18 ते 56 हजार तुम्हाला इथे पेमेंट आहे. त्यानंतर फायरमॅन ही एक मोठी पोस्ट आहे, 19 ते 63 हजारांपर्यंत पेमेंट जातो. 10वी झालं आहे त्यानंतर फायरमॅन रिलेटेड तुमच्याकडे एक्सपिरियन्स आहे, तिथे तुमचा ट्रेड झालेला आहे, तर तुम्ही ते अप्लाय करू शकता. आता फायरमॅन आहे त्यामुळे ते हाईटचा क्रायटेरिया दिला आहे, वेटचा क्रायटेरिया दिला आहे, चेस्टचा क्रायटेरिया दिला आहे. इथे बघा 50 किलोग्रॅम तुमचं वजन पाहिजे, चेस्ट किती पाहिजे, ही सगळी माहिती दिली तुम्ही एकदा वाचू शकता. आता फॉर्म कसा भरायचा ते पण मी तुम्हाला सांगतो आहे, त्याआधी कशा प्रकारे एक्झाम होणार आहे ती समजून घ्या कारण की ते मेन आहे. इथे बघा क्वेश्चन पेपर दिलाय, जनरल इंटेलिजन्स, इंग्लिश लँग्वेज, न्यूमेरिकल ॲप्टिट्यूड, जनरल अवेअरनेस आणि स्किल टेस्ट होणार आहे. बस याच्याच बेसिसवर तुमचं सिलेक्शन होणार आहे. इथे बघू शकता तुम्ही 2 तास आहे, तुम्ही फिजिकल हँडिकॅप असाल तर तुम्हाला 20 मिनिटं एक्स्ट्रा मिळतात. MCQ टाईप क्वेश्चन आहे आणि निगेटिव्ह मार्किंग आहे, म्हणजे तुमच्या एका प्रश्नाचं उत्तर चुकलं तर -25 मार्क होणार आहे. तर इथे बघू शकतात कोणाला किती आहे, तर 25 मार्कासाठी 25 क्वेश्चन आहे, न्युमेरिकल ॲप्टिट्यूड 25 क्वेश्चन 25 मार्कासाठी आहे, इंग्लिश 50 क्वेश्चन 50 मार्कासाठी आहे, जनरल अवेअरनेस 50 क्वेश्चन 50 मार्कासाठी. तर इथे सगळी माहिती दिलेली आहे. आता मित्रांनो फॉर्म कसा भरायचा ते पण समजून घ्या. तर सगळ्यात आधी तुम्हाला इथे फोटो चिटकवायचा आहे तुमचा, त्यानंतर इथे तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे. कधी ही न्यूज पेपर आली होती तर PDF मध्ये त्याचं दिले डेट दिलेली आहे, तर तो नंबर तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. कॅपिटल लेटरमध्ये तुमचं नाव लिहायचंय, फुल नेम लिहायचंय, वडिलांचं नाव लिहायचंय, मेल आहात फिमेल आहात ते लिहायचंय, त्याच्यानंतर तुमच्या बर्थडे डेटवर जी सर्टिफिकेटवर जी तारीख आहे ती तुम्हाला इथे टाकायची आहे. ओके, त्याच्यानंतर मॅरिटल स्टेटस, नॅशनॅलिटी, त्याच्यानंतर कास्ट कोणती आहे, आता हे महत्वाचं आहे, तुमचं SSC म्हणजे 10वी झालं आहे, कोणतं बोर्ड युनिव्हर्सिटी होते, कधी पास आउट झाले, किती मार्क पडले, पर्सेंटेज म्हणजे टक्के किती आहे ते टाकायचं आहे. 12वीचं तुम्ही सेम टाकू शकतात. ITI वगैरे तुमचं काय झालंय तर ते पण टाकू शकतात. ओके, तुमच्याकडे काय एक्सपिरियन्स आहे, सर्टिफिकेट आहे तर ते इथे मेन्शन करू शकतात. हे बघा सोपा फॉर्म आहे, तुम्हाला हा भरून घ्यायचा आहे, त्याच्यानंतर हे भरून इथे साईन करायची आहे, तुम्हाला हे पाठवायचं आहे. तर चांगला अपडेट आहे, फक्त 10वी 12वीच्या बेसवर तुम्हाला इथे जॉब मिळणार आहे, गव्हर्नमेंट जॉब मिळणार आहे, तो पण इंडियन आर्मीमध्ये. त्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.